स्वादिष्टमध्ये मी भारती आपणा सर्वांचे स्वागत करते। आज मी तुम्हाला दाखवणार आहे सफेद वाटाण्याच्या रगड्यासहित पाणीपुरी। अगदी चटपटीत पाणीपुरी म्हटलं ती तर सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटते। माझ्या तर सुटते, तुमच्याही सुटते ना। मग चला तर आज आपण पाणीपुरी पाहूया। आता ते पाणीपुरी बनवण्यासाठी लागणारे साहित्य ह्या मी पुऱ्या घेतल्या आहेत। ह्या रेडीमेडच पुऱ्या आणल्या आहेत। मी पुन्हा पुढच्या व्हिडिओत कधीतरी तुम्हाला मी या पुऱ्यांची पण व्हिडिओ घालणार आहे। हे तिखट पाणी आहे, हे चिंच गूळ आणि खजुराचं गोड चटणी आहे। मी पाणीपुरीत टाकण्यासाठी खारी बुंदी घेतली। सफेद वाटाणे, हे 1/2 किलो सफेद वाटाणे आहेत। पूर्ण रात्रभर मी भिजत टाकले होते आणि आता आपल्याला ते कुकरमध्ये 5-6 शिट्ट्या करून उकळून घ्यायचे आहेत। ही हळद आहे आणि हे थोडंसं मीठ आहे। यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायला मिळतील। आणि मी दर आठवड्याला 3 व्हिडिओ टाकते तर तुम्हाला पाहायला मिळतील। सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे, ही कोथिंबीर पुदिनाची चटणी जी आहे तिखट, आणि ही चिंच गूळ खजुराची चटणी मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता। आता आपल्याला काय करायचं आहे, पहिला आपल्याला पाणीपुरींसाठी रगडा बनवायचा। तर आपण आता रगडा बनवूया। आता रगडा बनवण्यासाठी आपल्याला हे सफेद वाटाणे कुकरमध्ये टाकायचे आहेत। कुकरमध्ये आपल्याला 1 ग्लास मी आता पाणी टाकलं आहे। थोडंसं मीठ टाकायचं आहे, चवीपुरतंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं। थोडीशी हळद टाकायची आहे। मी 1/2 किलो वाटाणे घेतले होते। 1 ग्लास पाणी मी घातलं होतं। आता अजून आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला 2 ग्लास पूर्ण पाणी टाकायचं आहे। आणि याला पूर्ण 5 शिट्ट्या द्यायच्या आहेत, ते पण फास्ट गॅसवर। आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे। 5 शिट्ट्या होईपर्यंत आपण वाट बघूया। हा बघा, हा आता आपला रगडा खाण्यासाठी तयार। आता आपल्याला थोडंसं याला स्मॅश करून घ्यायचं। हा बघा, आता मी स्मॅश केलं आहे आणि आपला एकदम छान रगडा शिजला आहे आणि छान चवीलाही आता खूप छान लागेल। रगडा शिजल्यानंतर खूप चव छान लागते। आता मी त्याला बाउलमध्ये काढून घेते। आता मी तुम्हाला पाणीपुरीच्या पुऱ्या खाण्यासाठी अशा भरून दाखवते।